करून पाहतो कामधंदा, पण आता म्हणलं नको बाबा, परत नापास झाला तर परत ते कोर्स करायला लय पैसे लागतात. मग त्याच्यात मी काम करून कसं आहे तुझा कोर्स पुरा करतो. हां, नको येऊ. कशाचा कोर्स करतोय? ते काय मलाच नाव येत नाही त्याचं, लोणीला आहे त्या कोर्साचं नाव नाही येत मला. अरे गरीब हे मग चांगले, पण ते आता त्याच्यात बरं आहे आपलं आपलं इथंच कामधंदा करावा आणि घालावं लेकरायला, करायचे लहानचे मोठे, पुढं जाणीव धरून नाही तर नाही धरून. मग काय त्याला इला मला काही होते तर असं माझ्याबरोबर काम करायचे, पण अशी एकायची आजारी झाली. नको सांग ना देवी माझ्या भावाला. हां म्हणा. नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आज कांदे सगळे काढून झालेले आहेत यांचे. संध्याकाळचा जरा फेरफटका मारा म्हणून आले मी इकडे शेतामध्ये. तर आता ह्या मावशींना मी गाणं म्हणायला सांगते आणि ह्या खूप छान असा आवाजात गाणं म्हणणार आहे. तर घेऊया त्यांच्या गाण्याचा आनंद आपण, कारण त्या परत इकडे येणार नाही आहे, कांदे काढून झालेले आहेत. मावशी म्हणा बरं छान गाणं. आता कसं काय बाय. हां, सांग न देते माझ्या भावाला. अगं सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला सुखी आहे मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला सुखी आहे मी माझ्या गाव. अगं सासरा माझा बापा परी, सासू माझी आई खरी. सासरा माझा बापा परी, सासू माझी आई खरी. तोच आदर आहे ग जीवाला, ग जीवाला सुखी आहे मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, ग भावाला सुखी आहे मी माझ्या गावाला. अगं दीर माझा भाव समान, ननन माझी बहिणी प्रमाण. अगं दीर माझा भाव समान, ननन माझी बहिणी प्रमाण. दुःख कट माझ्या जावाला, ग जावाला सुखी आहे मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला सुखी आहे मी माझ्या गावाला. जोडो कुंकू काळा मणी, मयाळू ग माझा धनी. जोडो कुंकू काळा मणी, मयाळू ग माझा धनी. तोच भक्त माझ्या जीवाला, ग जीवाला सुखी आहे मी माझ्या गावाला. अगं जसं मायर जसं सासर, संसाराला लागून दर. जसं मायर जसं सासर, संसाराला लागून दर. सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला सुखी आहे मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला सुखी आहे मी माझ्या गावाला. अगं जसं मायर जसं सासर, संसाराला लागून दर. सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला सुखी आहे मी माझ्या गावाला. पुढचं कडो याय नंतर आता गाई गाई. नाही, खूप छान गायलंय तुम्ही, पण दम लाग असेल आणि खूप जुनं गाणं आहे. FM वर जर लागलं ना तर आम्ही आवर्जून ऐकायचो, आणि खूप छान वाटलंय तुमच्याकडून हे गाणं ऐकतानी. जुन्या आठवणी ताज्या झाल्या. बघा किती छान गाणं म्हटलंय मावशींनी. अगदी जुन्या आठवणी ताज्या झाल्यात. आणि खरं तर आहे ना, शहरातली लोक ऑफिसला जातात तर अगदी सुटापुटात जातात, पण आमचे शेतकरी मात्र बघा ठिगळाचे कपडे घालून त्यांच्या स्वतःच्या शेतामध्ये राबराब राबतात, आणि दुसऱ्याच्याही शेतामध्ये राबराब राबतात, आणि हसत अगदी खेळत रमत गमत त्यांची दिवसभर अशी कामं चाललेली असतात. तर खूप छान वाटलं मावशी
खूप छान गाणं म्हटलं तुम्ही. आता तुम्ही दुपारी आले असते ना पुरा मोबाईल भरला असता गाण्याने. पण आता आम्हाला सुट्टीचा टाइम झालेला आहे. नाही थोडक्यात का व्हाय ना खूप छान गाणं म्हटलं तुम्ही. एक तर सुट्टीचा टाइम झालाय आणि दम लागलाय आता. मावशी गाणं बोलतायत म्हणतायत तरी पण त्यांचा हात पण तितकाच जास्त गतीने चाललाय उलट. मावशींना पण आता गाणं म्हणण्याची लहर आली. म्हणा मावशी गाणं. आता काय खराब आहे. काही शब्द हो का त्यात चुकायच्यात त्याच्यात. या चोळीच्या खणात घेतलं लिंबू बांधुनी, लिंबू बांधुनी न लखबाई ग मागुनी. या चोळीच्या खणात घेतलं लिंबू बांधुनी, लिंबू बांधुनी न लखबाई ग मागुनी. चोळी पातळच ताट माझ्या हाताला ठेला ना, हाताला ठेला ना नका ग लखबाई बोला ना. म्हणा मावशी गाणं. रतन सारखी जतन केली, चिमणी सारखी उडून गेली. रतन सारखी जतन केली, चिमणी सारखी उडून गेली. आय रडती पदराडूनी, बाप रडतो मांडव धरुनी. रतन सारखी जतन केली, चिमणी सारखी उडून गेली. आय रडती घरा पदर अडूनी, बाप रडतो खांब धरुनी. रतन सारखी जतन केली, चिमणी सारखी उडून गेली. भाव रडतो माधव धरुनी, चिमणी पाठी माग वळुनी. भाव रडतो माधव धरुनी, चिमणी पाठी माग वळुनी. रतन सगळ्यांना घरी जायची ओढ लागलेली आता आणि 6 वाजून गेलेले आहेत. बरंचसं काम त्यांचं शिल्लक आहे पण त्यांचं म्हणणं असं आहे की उशीर झाला तरी आजच हे काम पूर्ण करून जायचं, कारण यायला जायला परवडत नाही. 150 रुपये लागतात येण्या जाण्यासाठी आणि इतक्या लांबून एवढा खर्च करून ही लोक येतात. थोड्याशा कामासाठी येणं जाणं परवडत नाही म्हणून अंधार पडला तरी चालेल, पण हे काम आजच निपटून जायचं असं त्यांचं म्हणणं आहे. आणि मावशीने खूप छान गाणं म्हटलेलं आहे. त्यांची पण गडबड चालू आहे जरा कामाची. आपल्यामुळं त्यांना व्यत्यय नको जास्त, त्यामुळं आता आपण आपल्या फार्मकडे जाऊया.